फ्रेंड्स, परिपूर्ण जेवण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत। तर फ्रेंड्स, पेपर डोसा हा सर्वजणच बनवत असतात, परंतु सर्वांचा पेपर डोसा बनवण्याची पद्धत खूप वेगवेगळी आहे आणि त्यामध्ये जे साहित्य वापरले जाते तर ते देखील वेगवेगळे असते। तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला माझ्या पद्धतीने पेपर डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे आणि त्याचबरोबर पेपर डोसा बनवण्यासाठी काही टिप्स देखील सांगणार आहे। तर प्लीज तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। तर इथे मी पेपर डोसा बनवण्यासाठी 3 ग्लास तांदूळ घेते आहे। एकाच ग्लासने आपण सर्व मेजरमेंट घेणार आहोत। तर ज्या ग्लासने मी इथे 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत त्याच ग्लासने मी इथे 1 ग्लास उडीद डाळ घेतलेली आहे। तर इथे आपण रेशनचेच तांदूळ वापरायचे आहेत। तर आता हे उडीद डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत। इथे आपण रेशनचा तांदूळ वापरलेला आहे आणि रेशनच्या तांदळामध्ये खूप डस्ट असते, त्यामुळे याला 2-3 वेळा धुवायचं आहे। तर इथे 2-3 वेळा धुतल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा मेथीदाणे घातलेले आहेत आणि आता त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 तांब्या म्हणजेच तांदळाच्या वरती येईपर्यंत पाणी घालून याला भिजत ठेवायचं आहे। तर आता याला आपल्याला कमीत कमी 7 ते 8 तासापर्यंत भिजत ठेवायचं आहे। तर इथे आता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि 7 ते 8 तासानंतर आपले डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत। डाळ तांदूळ जितके जास्त वेळ भिजणार आहेत तितकेच आपले डोसे देखील छान होणार आहेत। तर आता यामधील देखील आपण पाणी काढून घेणार आहोत, कारण की उडदाच्या डाळीला खूप उग्र वास येत असतो। तर आता यामधील पाणी काढून घ्यायचं आहे। तर आता इथे मी पाणी काढून घेतलेलं आहे। तर आता इथे मी यामध्ये कांदा घालणार आहे। तर इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे। तर इथे हा कांदा यामध्ये मी घालणार आहे। त्याचबरोबर आता हा कांदा घातल्यानंतर आपल्याला यामध्ये व्यवस्थितपणे चमच्याने फिरवून मिक्स करून घ्यायचा आहे। त्यानंतर इथे मी ज्या ग्लासने आपण डाळ तांदूळ मोजून घेतले होते त्याच ग्लासने अर्धा ग्लास दूध घेतलेलं आहे। हे दूध एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर इथे मी एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेला आहे। तुम्ही जर इथे नाश्त्याचा लहान चमचा वापरत असाल तर इथे 4 चमचे बेसन घ्यायचं आहे। तर आता मी इथे दूध आणि बेसन याला व्यवस्थितपणे मिक्स करून त्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे। त्यानंतर आता आपल्याला इथे डोशाचं पीठ तयार करायचं आहे। तर त्यासाठी आता मी आपले भिजवलेले डाळ तांदूळ इथे मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहेत आणि आपण जे इथे बेसन आणि दुधाचे बॅटर तयार केलेले आहे तर ते देखील इथे 1 चमचा घालायचा आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला याची एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे। एकदम बारीक वाटायचं आहे। तर आता इथे तुम्ही पाहू शकता की डोस्याचं जे पीठ आहे ते मी किती बारीक वाटून घेतलेलं आहे। हे जर पीठ आपण थोडंसं जाडसर वाटलं तर आपले जे डोसे आहेत ते आपल्याला पसरवताना त्रास होईल आणि जाड होतील। तर सेम अशाच प्रकारे आपल्याला राहिलेले डाळ तांदूळ वाटून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक वेळी वाटत असताना आपल्याला आपण जे दुधाचे आणि बेसनाचे बॅटर केलेले आहेत ते त्यामध्ये 1-1 चमचा ॲड करूनच वाटायचं आहे। तर इथे अशा प्रकारे आपलं डोस्याचं पीठ रेडी झालेलं आहे आणि आता या पिठाला इथे अशा प्रकारे 1 मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे। इथे डोश्याचं पीठ काढत असताना मोठ्या भांड्यामध्येच काढायचं आहे, कारण की आपण हे पीठ भिजण्यासाठी ठेवत असतो आणि भिजल्यानंतर हे पीठ खूप फुगतं। तर फुगल्यानंतर ते लहान भांडं असेल तर बाहेर पण सांडू शकतं, त्यासाठी इथे मी मोठ्या भांड्यामध्येच हे पीठ काढलेलं आहे। या पिठाला आपल्याला कमीत कमी 6 ते 7 तास आणि जास्तीत जास्त 8 ते 9 तास भिजत ठेवायचं आहे। तर इथे आता 8 ते 9 तास झालेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही पीठ पाहू शकता किती छान फुगलेलं आहे ते। यामध्ये मी कुठलाही सोडा किंवा कुठलाही इनोचा वापर केलेला नव्हता, तर इनो किंवा सोड्याशिवाय हे पीठ एवढं छान फुगलेलं आहे। तर आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिटे या पिठाला अशा प्रकारे फेटून पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर डोसे बनवण्यासाठी मी एका लहान पातेल्यामध्ये थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्या पिठाला देखील इथे मी अर्धा मिनिट अशा प्रकारे फेटून घेणार आहे। तर आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे। त्याचबरोबर इथे अगदी थोडंसं पाणी घालून याला फेटून घेणार आहे। हे जे डोश्याचं बॅटर आहे ते आपल्याला थोडंसं पातळच बनवायचं आहे। डोश्याचं बॅटर जर खूपच घट्ट असेल तर आपले डोसे व्यवस्थित पसरणार देखील नाहीत आणि ते जाड होतील, परंतु इथे एकदम पाणी न घालता आपण थोडं थोडं पाणी घालत याला पातळ करून घ्यायचं आहे। तर इथे याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता। डोसे बनवण्यासाठी ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे। त्यानंतर मी इथे 1 प्लेट आणि 1 वाटी घेतलेली आहे। यामध्ये आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे। याचा जो वापर आहे ते मी तुम्हाला पुढे डोसे बनवताना दाखवणार आहे। त्यानंतर इथे एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे आणि त्याला अशा प्रकारे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक सुती कापड घेऊन आपल्याला या मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे। तर आता इथे मी डोसे बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे। इथे मी नॉनस्टिक पॅन न वापरता हँडिलियमचा तवा वापरत आहे। आपण जे मिठाच्या पाण्यामध्ये कापड भिजत ठेवलं होतं त्या कपड्याने 2 ते 3 वेळा तव्याला पुसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे 2 चमचे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि आपण जी वाटी पाण्यामध्ये ठेवलेली होती त्या वाटीने अशा प्रकारे बॅटर आपल्याला पसरून डोसा बनवून घ्यायचा आहे। फ्रेंड्स, तुम्ही आतापर्यंत चमच्याने डोसा बनवताना पाहिला असेल, परंतु अशा पद्धतीने वाटीने जर डोसा पसरून घेतला तर तो छान व्यवस्थितपणे सर्व बाजूने एकसारखा पसरतो। त्यानंतर डोस्याच्या सर्व बाजूंनी आणि मध्यभागी थोडंसं
तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेव्हा डोस्याच्या कडा लालसर दिसतील तेव्हा आपल्याला हळूवारपणे उलटण्याने अशा प्रकारे डोस्याला उलटून घ्यायचं आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपला तवा हा नॉनस्टिक नसून पण आपला डोसा तव्याला थोडा देखील चिटकलेला नाही आणि डोस्याला आपल्या किती छान कलर देखील आलेला आहे। तर फ्रेंड्स, इथे अशा प्रकारे मी हँडीलमच्या तव्यावरती डोसा बनवलेला आहे आणि तो डोसा एकदम पातळ आणि क्रिस्पी असा झालेला आहे। तर इथे अशा प्रकारे आपला पेपर डोसा सर्विंगसाठी रेडी झालेला आहे। आपल्या पेपर डोस्याला कलर देखील खूप छान आलेला आहे। तर सेम अशाच प्रकारे आपण दुसरा अजून एक डोसा बनवून घ्यायचा आहे। डोसे बनवत असताना तवा जर व्यवस्थितपणे गरम झालेला नसेल तर आपलं हे जे बॅटर आहे ते तव्यावरती व्यवस्थितपणे पसरणार नाही आणि ते पूर्णपणे तव्याला चिटकून जाईल। त्यासाठी तवा व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचा आहे आणि आपण ज्या वाटीने हे बॅटर पसरवतो ती वाटी आपल्याला प्रत्येक वेळेस पाण्यामध्ये क्लीन करून मगच दुसऱ्या डोश्यासाठी वापरायची आहे। तर फ्रेंड्स, इथे अशा प्रकारे आपला दुसरा डोसा देखील रेडी झालेला आहे। इथे आपण दूध आणि बेसन वापरल्यामुळे आपल्या डोस्याला एकदम छान रंग आलेला आहे आणि मेथीदाणे आणि कांदा वापरल्यामुळे डोस्याला छान टेस्ट येणार आहे। तर फ्रेंड्स, इथे अशा प्रकारे आपला दुसरा पेपर डोसा देखील रेडी झालेला आहे। तर इथे अशा प्रकारे मी आपले डोसे सर्विंग डिशमध्ये काढून सर्व केलेले आहेत। तर फ्रेंड्स, इथे आपण जो पेपर डोसा बनवलेला आहे तो एकदम पातळ आणि कुरकुरीत असा झालेला आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपला जो डोसा आहे तो एकदम छान आणि जाळीदार असा देखील झालेला आहे। त्याला कलर देखील खूप सुंदर आलेला आहे। त्याचबरोबर फ्रेंड्स, इथे मी पेपर डोसासोबत जी चटणी आणि बटाटा भाजी सर्व केलेली आहे त्या दोन्हीची रेसिपी देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे। त्यासाठी तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करता तेव्हा नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। आणि फ्रेंड्स, तुम्हाला आजचा आपला पेपर डोसाचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि आवडल्यानंतर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर करायला देखील विसरू नका। तर फ्रेंड्स, अशी ही पेपर डोशाची रेसिपी तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून पहा। चला तर मग आता आपण भेटूयात अशाच एका पुढील नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।